कणकवली विधानसभा मतदारसंघातून निवडून येत नितेश राणेंनी आमदारकीची हॅट्रिक साधली। त्यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली। ही शपथ त्यांनी संस्कृतमध्ये घेतली। फडणवीस सरकारच्या विशेष अधिवेशनात नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी सोहळा पार पडला। नितेश राणेंनी तिसऱ्यांदा आमदारकीची शपथ घेतली तो क्षण। नितेश नीलम नारायण राणे यहा विधानसभा सदस्यत्वं निर्वाचितः अस्मि। ईश्वरस्य नामना शपे यदहं विधिना स्थापितं भारतस्य संविधान प्रति सत्यां श्रद्धां निष्ठां च धारिष्यते तथा भारतस्य प्रभुताम् अखंडतां च अक्षुण्णां रक्षयामि तथा यत् पदं ग्रहीतुम् अहम् उदयितः अस्मि तस्य कर्तव्यामि श्रद्धा पूर्वकं निर्वक्ष्यामि। जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र। श्री महेश लांडगे, श्री अमित साटम, श्री रणधीर सावरकर, श्री प्रकाश सुर्वे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।